अलीकडेच शाहरुख खानने माँ वैष्णो देवीच्या दरबारात हजेरी लावली होती, त्याचवेळी आमिर खान त्याच्या ऑफिसमध्ये कलश पूजन करतानाचे फोटो समोर आले होते. खान कलाकारांची ही भक्तिभावना युजर्सना आवडली आणि त्यांनी दोन्ही कलाकारांचं कौतुक केलं. यावर आता मध्य प्रदेशचे गृहमंत्री नरोत्तम मिश्रा यांची प्रतिक्रिया आली आहे. भाजपचे मंत्री नरोत्तम मिश्रा यांनी शाहरुख खानच्या पठाण या चित्रपट विरोधात आघाडी उघडली आहे. भाजपच्या मंत्र्याला त्यांच्या पत्रकार परिषदेत विचारण्यात आलं की शाहरुख खान वैष्णव देवीला दर्शनासाठी गेला, आमिर खान कलश पूजन करताना दिसला, हा कसला बदल? यावर उत्तर देताना नरोत्तम मिश्रा नेमकं काय म्हणाले पाहूया. समाज अब जागृत हो गया है, ये बात इन सबको भी अगर समझ में आ गई है तो अच्छा है. सबको अपनी अपनी आस्था के अनुसार पूजा अर्चना करने का अधिकार है. जिसकी आस्था जिसमें है वो उसकी पूजा करे, लेकिन किसी की भावना को आहत न करें, इतनी सी बात.